या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts। लाचलुचपतची सिनेस्टाईल धडक, सहाय्यक पोलीस निरीक्षकाला रंग्यात घेतलं ताब्यात। वेदना देणाऱ्या आठवणी, कणकवलीतील सर्वात मोठी दुर्घटना। आणि पीएफ डाउनटर्स यांना सर्व स्तरातील मान्यवरांकडून आदरांजली। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts। आता पाहूया सोयीस्कर बातम्या। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार। डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। कणकवली शहरात 21 सप्टेंबर 1968 साली एक मोठा अपघात घडला होता। यामध्ये तब्बल 54 माणसं मृत्युमुखी पडली होती। या घटनेनं संपूर्ण कोकणात शोककळा पसरली होती। कणकवली शहरात तेली व हरणाळी येथील स्थानिकांच्या म्हणण्यानुसार 1968 साली मालवणमध्ये जाण्यासाठी आम्ही निघालो होतो। त्यावेळी ही मोठी दुर्घटना घडली होती। आमचे कणकवली करस्पॉन्डन्स उमेश बुचडे यांनी स्थानिकांकडून जाणून घेतलेल्या या त्यावेळेच्या कठोर आठवणी पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठा अपघात हा कणकवलीत झाला आणि तो म्हणजे 21 सप्टेंबर 1968 साली। 21 सप्टेंबर 1968 साली कणकवली वागदे येथील या हळवल फाट्यावर हा अपघात झाला आणि त्यामध्ये 40पेक्षा जास्त जण हे मृत्युमुखी पडले आणि त्यामुळे संपूर्ण कणकवलीवर शोककळा पसरली आणि त्याचे प्रत्यक्षदर्शनी साक्षीदार आपल्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत। त्या दिवशी ह्या जो मोठा अपघात झाला आणि त्यावेळी त्या गाडीमध्ये देखील तुम्ही होता असं समजतंय, काय नेमका विषय होता, काय सांगा? काय आम्ही मालवणला भजन जायचं होतं। आमचा ते पांडुवाळकर ड्रायव्हर म्हणून होता, आमच्या ट्रक ड्रायव्हर होता तो। इथून गाडी मारली ना, सरळ गाडी आतमध्ये घातली, बाजूची गाडी गेली ते पुढे गेली आमच्या, तर त्या गाडीचा पाठलाग करण्यासाठी यांनी टर्न मारलाच नाही, सरळ स्ट्रेट आतमध्ये गाडी गेली आणि गाडीला घोळ असल्यामुळे 50-60 लोक आम्ही होतो पोरगे। आमच्या वयाचे 33-40 होते आणि बाकी म्हाताऱ्यापैकी 60 लोक आम्ही होतो एका ठिकाणी। एवढंच आम्हाला समजलं, म्हणजे नंतर आम्हाला काय समजलंच नाही। नंतर वारलेसने येऊन वेंगुर्ला काढलं, सेंट लूक हॉस्पिटलच्या सिस्टंट डॉक्टर होते तेव्हा त्यांनी आम्हाला 10-15 जणांना गाडीत घातलं आणि ताबडतोब त्यांनी वेंगुर्लाला नेलं। ते प्रत्येकाला सलाईन लावलं, कोणाला काय सकाळी काय फ्रॅक्चर झाले होते त्यांना प्लॅस्टर घातलं। असं करून मला 15 दिवसानंतर मला सवारलं ते सगळं। एवढा मोठा अपघात होता, किती जणांचा? ठीक आहे, ते 40-50 झाले असतील। सगळ्यांच्या तिरळ्याचे पोरगे आणि बाजारातले 4-5 पोरगे होते। आपल्यासोबत काय सांगाल? खूप मोठी विदारक परिस्थिती त्यावेळी होती, मोठा अपघात होता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील। एवढा म्हणजे प्रचंड अपघात होता की संपूर्ण देशामध्ये आणि परदेशात सुद्धा त्या अपघाताची दखल घेतली गेली। स्वतः त्यावेळी असलेल्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सुद्धा संसदेमध्ये याबद्दलचा शोक संदेश व्यक्त केलेला होता। एवढा मोठा त्याची हे होती
आणि सर्वसाधारण जे डबल बारी असतात आणि शेवटी उशिरा जे डबल बारी मालवणला दत्त मंदिर आहे त्या ठिकाणी तरंदाळ्याचे बुवा परशुराम सावंत आणि आमचे जे सुदर्शन भजन मंडळाचे बुवा अर्जुन तावडे यांच्यामध्ये डबल बारी होती. आणि या डबल बारीसाठी सर्वपित्री अमावास्या असल्यामुळे घरची जी काही कामं असतात म्हणजे त्या पितरांना हे करण्याची ते वगैरे करून झाल्यामुळे थोडा उशीर झाला. तेलिआळीचा जो आता DP रोड आहे त्या ठिकाणी त्याच्या बाजूलाच म्हणजे तिथून तो ट्रक सुटला. तिथे भयक गाराणं वगैरे घालून तो ट्रक निघाला. त्या ट्रकामध्ये आत सर्वसाधारणतः आता असं तसं नव्हते, लाकडी त्याचा घूड होता, असा तिरपा असा घूड होता, वेगवेगळे त्याला ताडपत्री अशी बांधलेली होती आणि लाकडाच्या पट्ट्याने तो घूड केलेला होता. आणि त्याच्यामध्ये सगळे सामान ट्रक भजना म्हणजे पेटी तबला वगैरे आणि लोक हे सगळे त्याच्यामध्ये बसलेले होते. काही जणांना जाण्याची इतकी इच्छा होती, काही जणांना मालवण बघण्याची इच्छा होती. आणि कॉलेज म्हणजे त्यावेळी 10वी 11वीत असलेली मुलंसुद्धा ही फिरण्यासाठी म्हणून आली आणि आज जागा मिळेल तिथे बसली कोंडून. आणि काही जण तर शेवटी त्या ह्याच्यावर जायला पाहिजे म्हणून त्या तिरक्या ह्याच्यावर सुद्धा ते थांबले. असे जवळजवळ आम्ही त्याविषयी काढलेले आकडे जे आहेत 100च्या वर त्यावेळी माणसं होती त्याच्यामध्ये. आणि जो भीषणता त्याच्यामध्ये आली त्या घोडामुळे आली. तो ट्रक जो पलटी झाला या कॉर्नरवर इथेच म्हणजे ट्रक सरळ आल्यानंतर जो टर्न बसायला पाहिजे वागद्या हे वळणार जुनं जे पूल होतं कड नदीचं ते पूल सोडता सोडता जो टर्न होता त्यावेळी तो टर्न बसला गेला नाही आणि त्यामुळे सरळ तो गाडी सरळ गेली आणि ती पलटी झाली. आणि त्यामुळे चेंगरा आतल्या आत जे आत जे होते जवळ 40 हे लोक त्याच वेळी हे झाले स्पॉटवर. आणि नंतर जवळजवळ 60-70 एकूण 63च्या दरम्यान सगळी संख्या झाली. काही जण अधू झाले नंतर हे झाले आणि अधू असलेल्यांची संख्यासुद्धा खूप मोठी होती त्याच्यातली. काही जण मात्र दैव अगदी चांगले असल्यामुळे वाचले. त्याच्यापैकी आता हे बबन नेरकर आहेत, दुसरे आमचे प्रकाश हरणे जे बाबी हरणे गुरुजी आहेत ते आहेत, धोंडी आरोलकर आहेत, असे खूप जण जे वाचले गेलेले आहेत. त्यांचा आम्ही 50व्या याच्यामध्ये सत्कारसुद्धा केलेला होता, त्यांची मुलाखत घेतलेली होती. पण इतकं होतं की ते ठेवायला जागा नाही. लाकडं कुठून कुठून काही लोकांनी आपल्या वखाऱ्यातून ट्रक भरून लाकडं आणली आणि त्या गडन त्यावेळी आता स्मशान नव्हतं पण खाली गडनदीच्या त्या किनाऱ्यावर अशा चित्त्या रचून त्याच्यावर एका एका चित्तेवर 5-6 प्रेतं ठेवून त्यांना अग्नी दिला. आणि तेलिआळीतले जे लोक होते ह्या झालेले ते कपड्यात गुंडाळून ते एका ट्रकात भरले आणि प्रत्येकाच्या घरासमोर ठेवायचे, नमस्कार करायचे, परत उचलायचे, असं करत करत त्यांना आणलं. इतकीच त्यावेळीची स्थिती भयानक होती की म्हणजे त्याचं वर्णन करता येणार नाही. आणि विशेषतः म्हणजे माझे वडील बाबी उपरकर हे भजनी बुवा होते, त्या संस्थापक ह्याच्यापैकी गणपत टिकले माझे वडील बाबी उपरकर, बाबी आरोलकर, धोंडी आरोलकरांचे वडील आणि बाबी हरण्यांचे वडील असे त्या 4-5 जणांनी ते सुरू केलेलं होतं भजन मंडळ त्यावेळी. आणि नंतर डबल बारीसाठी अर्जुन तावडे यांना त्यांनी हे केलं. म्हणजे पहिल्यांदा हेच करायचं भजन, गणपत टिकले तबला वाजवायचे हे करायचे. आणि नंतर मग जे बाकी डबल बाऱ्या ऐकायला लागले त्या लोकांनी विचारलं तुम्ही इतकं चांगलं भजन करतात मग तुम्ही डबल बाऱ्या करा. मग डबल बारी करण्यासाठी बुवा चांगला पाहिजे म्हणून त्यांनी मग अशा डबल बाऱ्या ऐकल्या आणि मग अर्जुन तावडे यांना निवडलं आणि त्यांच्यामार्फत मग डबल बारी केलं. जिल्ह्यातील उत्कृष्ट भजन मंडळ होतं हे डबल बारी. गोविंद तावडे स्वतः पकवाज वाजवायचे आणि गणपत टिकल्यांचा मुलगा तो हार्मोनियमची साथ करायचा. तर असं करताना बाकीचे सगळे लोक बरोबर असायचे मोठ्या संख्येने. आता सगळे 10-15 नाही, 100 लोक त्यावेळी भजनाला जायचे आणि रात्रभर पहाटेपर्यंत भजनं चालायची 4 बाऱ्यांची ती. आणि हो गजानन उपरकर उपरकर गुरुजी तेलिआळी. काय सांगाल आणि तुमच्या आणि एक हे सगळ्याचे आमच्या जे जखमींची ग्रँड होती ती केशवराव राणे यांनी आम्हाला पास करून दिली. त्यांचेसुद्धा आभार मानायला पाहिजे. ते आता आमच्या हयात नाहीत. त्यावर विद्यामंदिरचे ते मेन हे होते. तरी पण ते आपल्या त्यांची याच्या जिल्हा परिषदेचे प्रेसिडेंट होते. त्यांनी सगळे आम्हाला सहकार्य केलं. त्यांनी सगळ्या जखमींना म्हणजे 50-60 पोरगांना सगळ्यांना त्यांची ग्रँड त्यांनी पोस्ट केली. त्याच्यानंतर आम्ही सुधारलो. आता आमच्याकडे पैसा एक नव्हता त्यावरता, अशी परिस्थिती होती. आम्ही कुठे हॉटेलात कप धुवायचे किंवा काय करायचं असा आमचा त्यावरचा व्यवसाय होता.
खूप विदारक परिस्थिती येथे हां. नेरकर आणि उपरकर यांनी सांगितलेले आहे. एकवीस सप्टेंबर 1967 साली 67 म्हणा किंवा 68 साली या दिवशी जो ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, रात्री 9:16 की काय दरम्यान झाला. 16 मिनिटांनी असेल 9 वाजून. त्यावेळी माझं घड्याळ हातात होतं, ते बंद पडलं. आणि ती जी पेटी आहे, त्या ॲक्सिडेंटमधली पेटी जी आहे, ती पेटी अजून माझ्याकडे आहे. ती पेटी मी रिपेअर करून घेतली, दुरुस्त करून घेतली आणि ती पेटी अजून माझ्याकडे आठवण म्हणून आहे. लोक त्या गाडीमध्ये होते, बहुतेक जणांचा मृत्यू झाला. होय, काय परिस्थिती? जवळजवळ 1,600 लोक गाडीमध्ये त्या होते. वरती छप्पर जे होतं ते ह्याचं होतं, गुड म्हणजे लाकडी पट्ट्या होत्या. त्या माझ्या दोन्ही पट्ट्या दोन्ही बाजूला मागे आणि पुढे अशा दोन्ही वाटेने घुसल्या होत्या. आणि मी त्यावेळी म्हणजे फोटो ज्यावेळी घेतला त्यावेळी फाटलेलं बघितलं शर्ट ना, त्यामुळे मला ते समजलं फाटलेलं शर्ट. आणि ज्यावेळी मी शुद्धीवर आलो तेव्हा 11 वाजून गेले होते. म्हणजे 10 वाजता मी बेशुद्ध पडलो. मला माहिती नाही काय झालं ते. माझी आई आणि माझ्याकडे लाशे म्हणून भाऊसाहेब होते आणि शिपाई एक होता, काय त्याचं नाव, मारुतीसारखाच वागायचा तो, हनुमंतासारखा, रामाचा भक्त होता. इथे वेंगुर्ल्याचा होता. तर त्याने मला शोधून काढलं. ते एकाने पाठीवर घेतलं. त्यावेळी मला समजलं की माझे दोन्ही पाय मोडले आहेत. तोपर्यंत मला त्या पायांची जाग नाही. आणि मला त्यांनी पाठीवरून उचलून आणताना आईने त्या वाटेत जे पूल आहे, पूल, त्या पुलावरून उडी मारण्याचा प्रयत्न केला. त्या माझ्या वहिनीने, चुलत वहिनीने तिला पकडलं आणि खाली ओढलं, पाठीवर रस्त्यावर ओढलं आणि डॉक्टर तायशेटे यांच्या दवाखान्यापर्यंत आणलं कसं. आणि तिथे मग पेज मला दिली आणि पाणी दिलं. आणि मग मी आईला सांगितलं की मी तुझा प्रकाश आहे म्हणून. आईने ओळखलं नाही, म्हणजे तोंडाला सूज आली होती माझ्या मार लागल्यामुळे. आणि खूप म्हणजे मला ओळखू शकतच नव्हतं त्यावेळी कोणीच. इतकं तोंड सुजलं होतं माझं. 17 दिवस मी पेजेवर होतो. 17 दिवस नुसत्या पेजेच्या पाण्यावर होतो 17 दिवस. 17व्या दिवशी ज्यावेळी हे वारले, धाकूबुवा वारले, त्यावेळी 17 दिवस झाले होते आणि 17व्या दिवशी ते वारले धाकूबुवा. 17व्या दिवशी वारल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी मी 5 वाजता पेजेतला भात खाला. पहिला पेजेतला भात. आणि अपघात झाला त्यावेळी भयानक परिस्थिती होती. म्हणजे मला त्यानंतर घरी आणलं तर रक्ताने सगळं भिजलेलं, दोन्ही पाय मोडलेले. हा उजवा पाय तर सापच मोडलेला, डावा पाय. त्याची परिस्थिती सांगायला
सांगण्याची गरज नाही. म्हणजे तो अतिशय ह्या होता क्रिएटेबल. आणि सांगायचं म्हणजे त्या पायाचं 5 वेळा ऑपरेशन इथे होऊन वेंगुर्ल्याला झालं. 4 वेळा वेंगुर्ल्याला झालं. तर 4ही वेळेला त्याचे 4 स्क्रू होते पितळेचे, ते त्यांनी बाहेर काढले. आणि 5व्या वेळेला ते म्हणजे 3.5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर, त्यावेळी मी D.Edला होतो. D.Edला होतो दुसऱ्या वर्षात. पहिलं वर्ष पूर्ण झालं होतं आणि दुसऱ्या वर्षाला की काय होतो, नाही पहिलं पण पूर्ण नाही झालं, पहिल्याच वर्षाला होतो. बांगलादेशचं युद्ध चालू होतं. बांगलादेशचं युद्ध चालू होतं. त्यावेळी बांगलादेशच्या युद्धाच्या दरम्यान, युद्धाच्या पार्श्वभूमीवर ज्यावेळी ब्लॅकआउट होतं, त्यावेळी मला गाडीत बसवलं आणि गाडीतून मी कणकवलीला आलो. कणकवलीला आल्यानंतर त्या डॉक्टरने सांगितलं की ह्या पायाच्या ह्याच्यावरती तू चालू नको म्हणून. त्यावेळी ही जी असलेली पेटी ही अजूनही तुम्ही सांभाळून ठेवली आहे. हो. ही जी पेटी आहे, ही पेटी पुष्कळ जण मागतात, पण मी देत नाही विकत, कोणालाच देत नाही. कारण काय, त्या पेटीवर काय आहे कोणाच माहिती. दिली की आमच्या घरातलं तरी कोणतरी वारतो किंवा ज्या अपोजिट म्हणजे त्यांच्या घरातला कोणतरी मरतो. अपोजिट आहे विशेष कमी, पण आमच्याच घरातला म्हणा किंवा जातभाई पाहुण्यातला जातभाई म्हणूया आपण, म्हणजे हरणे कुटुंबातला कोणतरी वारतो. त्यामुळे ही पेटी मी देत नाही. हां, ही पेटी तुम्ही सांभाळून ठेवली आहे. हो. एखादं गाणं या पेटीवर दाखवा. मध्ये मोठा अपघात झाला, ज्याची दखल पूर्ण भारतात देखील घेतली गेली होती. त्या अनुषंगाने आपण येथे त्यांच्या आठवणीसाठी एक डबल वारी भाषा सांगत आहे. अजून देखील तुम्ही आठवणी चालू ठेवल्या, काय सांगता? ॲक्सिडेंट झाला त्यावेळी आम्ही काय नव्हतो, पण आमच्या वडिलांनी किंवा आजींनी जे सांगितलं, जी माहिती दिली त्याप्रमाणे तेव्हा तो दिवस एवढा भयानक होता की विचार करू शकत नाही. कारण प्रत्येक घरातला एक दोन व्यक्ती त्यामध्ये शहीद झाले. तीच परंपरा आम्ही गेली 50 वर्ष 55 वर्ष आम्ही जपून आहोत आणि त्यांची आठवण त्या दिवशी आम्ही दरवर्षी काढतो. त्यानिमित्ताने इथे सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, त्याच्यानंतर गेली 15 वर्ष डबलबारीचे सामने हे नियमित दरवर्षी आम्ही करतो. युवा पिढी कुठेतरी चांगल्या मार्गावर जाते आहे, त्यांची आठवण म्हणून तुम्ही नेहमी अशा पद्धतीच्या कार्यक्रमात काय सांगता? गेली 15 वर्ष डबलबारीचा कार्यक्रम आम्ही इथे ठेवतो, कारण जे ह्या ॲक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी पावले ते मालवणमध्ये भजनासाठी आणि डबलबारीच्या सामनासाठी जात होते. त्यांच्या स्मृती म्हणून हा डबलबारीचा कार्यक्रम आम्ही गेले 15 वर्ष करत आहोत. आणि तो आमच्या मंडळाचे सगळे वृद्ध, सगळ्या घरातील थोर व्यक्तींचा एक
आदर्श घेऊन आम्ही हा कार्यक्रम त्यांच्या मनानुसार त्यांचे विचार घेऊन हा कार्यक्रम आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत आणि ह्याच्यानंतर पण हा कार्यक्रम यशस्वीरित्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा करू. मी सिद्धेश प्रकाश वाललकर, मी तेली येत राहतो. 14 तारखेला डबलबारीचा सामना आहे, तर ते आम्ही सर्वपित्र अमावस्येनिमित्त आम्ही हा डबलबारीचा सामना ठेवलेला आहे IDP रोड इथे. त्याच्या आधी एक भजन असतं आधी आमच्या पहिलं म्हणजे जुनी लोकं होती त्या लोकांनी भजन ठेवायचा एक प्रोग्राम ठेवला होता. तो आम्ही तो असतो भजन आधी एक साधं. त्याच्यानंतर आम्ही डबलबारीचं एक हे असतो, डबलबारी आता चालू केली आम्ही करायचे. नेमकं हे कशासाठी काय? आमचे भजन मंडी मालवणला जात होते त्यावेळी त्यांचं गणपती इथे ॲक्सिडेंट झालं होतं. त्यानिमित्त आम्ही डबलबारीचा आता सामना चालू केला आहे. कोकणातील नाही संपूर्ण महाराष्ट्रातील हा मोठा अपघात होता. पंतप्रधानांनी देखील या अपघातानंतर शोक व्यक्त केलेला आहे असं येथील उपरकर यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी ह्या अपघाताची दखल पूर्ण भारतामध्ये घेतली गेली असं दिसतं आहे आणि याच अपघाताच्या अनुषंगाने सर्व हरणाळी तेलिया येथील जे युवक मंडळ आहेत ते एक सगळ्यांचं एक आठवण म्हणून एक सर्वपित्री अमावस्येच्या निमित्ताने एक भजन ठेवतात. कारण भजनासाठीच ही सगळी लोक मालवणच्या दिशेने जातात आणि तिथे हा मोठा अपघात झालेला होता अशी एकंदरीत यांनी माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे कुठेतरी त्यावेळी 1968 साली कणकवलीवर शोककळा पसरली होती एवढं मात्र आपल्याला इथे दिसलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडीत आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. अंजिवड्यातील युवकासोबत घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर माजी शिक्षण व आरोग्य सभापती मंगेश टळणकर यांनी केलेल्या मागणीनुसार तहसील कार्यालय सावंतवाडी येथे तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय अधिकारी व सामाजिक संघटनांची बैठक पार पडली. यावेळी नगरपरिषद व महावितरणला शहरातील धोकादायक व जीर्ण झाडांचा अहवाल सादर करण्याचे आदेश त्यांनी दिले. तर मंगेश टळणकर यांनी झाड पडून दुर्दैवी मृत्यू झालेल्या 15 कुटुंबाला शासनाकडून मदत देण्यासह त्यांच्या कुटुंबियांना 2 सदस्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं अशी मागणी केली. तहसीलदार साहेबांनी बैठक लावली, सर्व अधिकाऱ्यांची संबंधित अधिकाऱ्यांची बैठक लावली व जे झाड पडलं होतं ज्या 2 मुलांवर दुर्दैवी अंत झाला त्यांची परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे. एक म्हणजे एवढी परिस्थिती वाईट आहे की ते आता एक मुलगा तर त्यातला गोव्याला काम करून हॉटेलमध्ये इकडे येऊन सकाळी कॉलेज करत होता. दुसऱ्याची पण परिस्थिती एकदम गंभीर आहे ना, त्यांचं काय प्रॉपर्टी आहे. मग आम्ही प्रथम आम्ही 1 नंबरची मागणी आम्ही केलेली आहे साहेबांकडे की शासनाकडे जेव्हा तुम्ही आमची ही म्हणणं मांडा किंवा म्हणणं आमचं पाठवा. ती पहिली मागणी जी आमची आहे ती त्यांना सेवेत दोघांच्या कुटुंब वारसातील एकाला सेवेत घ्यायचं. दुसरी मागणी जी आमची आहे ती त्यांना 50-50 लाख 4 आणि 5 लाख रुपये देऊन ते काय त्यांचं हे होऊ शकत नाही. तरुण ऐन उमेदीत असणारी मुलं आहेत ती उद्या भविष्यात त्यांची किंमत 4-5 लाख रुपये शासनाने करू नये. त्यांना 50-50 लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला द्यावे ही आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्याप्रमाणे साहेब आता कलेक्टर साहेबांशी बोलतो म्हणून सांगितलं किंवा आपण ते प्रस्ताव पाठवतो म्हणून सांगितलं. त्यानंतर शहराची धोकादायक झाडं आहेत, संपूर्ण शहरात धोकादायक जी झाडं आहेत ती 15 दिवसात त्याचा सर्व सर्वे करून झाडे तोडायला त्यांनी आम्ही निवेदन दिल्यानंतर सुरुवात केली आणि जी धोकादायक झाडं आहेत ते सगळे सर्वे करून तातडीने ती झाडं तोडून घेण्याचं त्यांनी तिकडे मान्य केलं आहे संबंधित नगरपालिका आणि MSCBवाल्या. तसंच त्यांनी ही जबाबदारी निश्चित करत नव्हते ते
मग त्यांना तहसील साहेबांच्या निदर्शनाला मी आणून दिलं की भेडलामाड 100-200 वर्षापूर्वीचं झाड होतं आणि त्याच्या खाली बरोबर तुम्ही पोल बसवला आणि खाली पोल बसवल्यामुळे तो भेडलामाड जो आहे तो त्या पोलवर पडला आणि पोलवर पडल्यामुळे ते वायरी किंवा त्या पोलाच्या खाली ती मुलं चिरडली गेली. जर पोल तिथे नसला असता तर तो भेडलामाड कुठेतरी दुसऱ्या विरुद्ध दिशेने गेला असता. मग ते संपूर्ण जो आहे म्हणजे त्याने जबाबदारी झटकून चालणार नाही ना. नगरपालिकेची जबाबदारी होती ती झाड तोडून घ्यायला पाहिजे होतं. संबंधित जर अधिकारी हे ऐकत नसतील तर त्यांना तशी नोटिसा द्यायला पाहिजे होत्या सक्तीच्या, परंतु तसं नगरपालिकेने सुद्धा काही केलेलं नाही आणि ह्याने सुद्धा MSCBने मोठे चुकीच केलेले आहे की तिथे पूल बसवला. त्यामुळे MSCBचं मी आता वस्तुस्थिती निदर्शनाला आणून दिलं की तुम्ही भेडलामाड जो शेकडो वर्षापूर्वीचा 100-200 वर्षापूर्वीचा होता तो भेडलामाड सोडून तुम्ही आज तिथे काय केलं, पोल तिथे ते बरोबर भेडलामाडाच्या बाजूला पोल बसवल्यामुळे तो भेडलामाड पडल्यानंतर MSCBचा पोल पडला आणि ती दोन्ही मुलं मृत्युमुखी पडली. त्यामुळे आम्हाला शासनाने या बाबतीत आणि आमचा तर सन्माननीय दीपकभाई केसरकरांवर विश्वास आहे. त्यांनी पहिल्याच दिवशी खूप खटपट केली, सगळं त्यांच्या नातेवाईकांना वगैरे मदत केली, त्यांना पैसेही डिक्लेअर केले. पण माननीय दीपकभाई केसरकरांना मी एक विनंती करेन त्यांच्या संपूर्ण सावंतवाडी तालुक्याच्या वतीने आणि आमच्या विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेच्या वतीने आणि मी त्यांना तर सांगेन की ते मुलांना 4-5 लाख रुपये तुम्ही जे घोषित केले ते काय पुरणारे नाहीत. तर तुम्ही एक वजनदार CM साहेबांचे जवळचे चांगले मंत्री आहात आणि आमचे सावंतवाडीचे आहात. तुमच्या शहरात म्हणजे तुमच्या तालुक्यात तुमच्या मतदारसंघात शहरात हा अपघात घडलेला आहे. जेणेकरून संपूर्ण जिल्ह्याला एक मॅसेज तुम्ही द्यावा की त्यांना 50-50 लाख रुपये शासनाकडून जाहीर करून द्यावेत. ही कळकळीची विनंती आणि आम्हाला गॅरंटी आहे दीपकभाई हे काम आमचे करतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जो पोल पडलेला आहे, मोडून पोल पडलेला आहे, तो पोल पडलेला आहे त्या संदर्भात त्यांचे आम्ही सांगितलेलं आहे MSCB आणि नगरपालिका यांना जे सांगितलेलं आहे की त्यांच्या नातेवाईकांना समाविष्ट करून शासकीय सेवेत तुम्ही घ्या. त्या पद्धतीत त्याने शासकीय सेवेत दीपकभाई त्यांच्यासाठी तातडीने प्रयत्न करावा. अन्यथा आमचं 25ला जो मोर्चा निघणार आहे, शेतकरी आक्रोश मोर्चा सावंतवाडी तहसील कार्यालय तो निघणार आहे. त्यापूर्वी आम्ही भाईंना विनंती करतो की संपूर्ण आज जिल्ह्याला एक मेसेज जावा की सावंतवाडीचे आमचे आमदार भविष्यात अशी काय घटना घडल्यानंतर नेहमी धडाडीने त्यांना मदत कार्य करत असतात. त्या पद्धतीने त्यांनी 50-50 लाख रुपये शासनाजवळ मिळवून द्यावेत आणि त्यांना प्रत्येक कुटुंबातले त्यांच्या घरातील एक व्यक्तीनं शासकीय नोकरीत समाविष्ट करून घ्यायची आमची कळकळीची दीपकभाईंना विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. वैभववाडी तालुक्याचे प्रथम सभापती दिवंगत मानाजी उर्फ आबा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं बुधवारी अनावरण झालं. यावेळी आबांच्या कार्यकर्तृत्वाची साऱ्यांनी आठवण केली. वैभववाडी तालुका निर्मितीनंतर पहिले सभापती होण्याचा मान मानाजी गुरव यांना मिळाला होता. तालुक्याच्या जडणघडणीत मुलाचा वाटा असणाऱ्या आबांचा त्यांच्या मूळगावी पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. या पुतळ्याचं अनावरण झालं. यावेळी माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती जयेंद्र राव राणे, वैभववाडी उपनगराध्यक्ष संजय सावंत, माजी नगरसेवक सज्जन राव राणे, आखवणे बोम सरपंच आर्या कांबळे, गुरव संघटनेचे सुरेश गुरव, तानाजी गुरव, शिक्षक संघटनेचे शरद नारकर, महेश संसारे, शरद कांबळे, मांगवली हायस्कूल मुख्याध्यापक शिवाजी पाटील, डॉक्टर जगन्नाथ जामदार, अशोक बांद्रे, अंकुश नागप, तंटामुक्ती समिती अध्यक्ष विकास जामदार, पोलीस पाटील संतोष गुरव, माजी उपसरपंच शांतीनाथ गुरव यांसह मोठ्या संख्येने आखवणे भोम मौंदे येथील ग्रामस्थ उपस्थित होते. जयेंद्र राव राणे, सज्जन राव राणे यांनी आबांच्या आठवणींना यावेळी उजाळा दिला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. याचा मोठ्या दिमागामध्ये जिल्ह्यामध्ये वाढदिवस होत आहे. त्याची सुरुवात सन्माननीय निलेश राणे साहेब यांनी नारळ फोडून केलेली आहे आणि 15 तारीखला घटस्थापनेच्या दिवशी याचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या सावंतवाडी शहरामध्ये एक सुंदर कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि त्याची तयारी सुद्धा आता पूर्ण झालेली आहे. कार्यक्रम हा फार सुंदर होईल. याचं कारण म्हणजे त्याला जुबिन नौटियाल हा एक मोठा कलाकार सावंतवाडीकरांना पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे सावंतवाडीकरांनी ही संधी दवडू नये असं मी आवाहन करतो. तसंच 2 दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की या कार्यक्रमासाठी बेल्ट आवश्यक आहे, फॉर्म भरावा लागणार म्हणून सांगितलं होतं. पण आता याशिवाय सुद्धा ज्यांना बेल्ट मिळाला नाही अशा लोकांची सुद्धा व्यवस्था तिकडे केलेली आहे. ज्यांना बेल्ट मिळले नसतील त्यांना सुद्धा हा कार्यक्रम बघता येणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. बेल्ट नसला तरी कार्यक्रम सगळ्यांना बघण्यासाठी उपलब्ध होईल आणि 14 तारीखला त्याच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडी शहरामध्ये एक आतिषबाजीचा कार्यक्रम सावंतवाडीमध्ये संध्याकाळी 7 वाजता होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. कुडाळ तालुक्यातील पंढूर घोडगे राज्य महामार्गापासून डिगस सारगेवाडी ते हिरलोक गावाला जोडल्या जाणाऱ्या मार्गावरील लुडबेवाडी कोठार देवालय येथे बांधण्यात आलेल्या पुलाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी कुडाळ तालुकाध्यक्ष प्रसाद गावडे यांनी केला आहे. नमस्कार. आज ज्या ठिकाणी मी उभा आहे हे डिगस गावामधील धावलेवाडी आणि चोरगेवाडी यांना जोडणारं हे पूल आहे. या आपण जर हा महामार्ग बघितला तर याच्यावरून हिरलोक गाव आणि पुढची गावं सगळी या इथून जोडली जातात. आज या पुलावरती 30 लाख रुपये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने अगदी 6-7 महिन्यापूर्वीच खर्च केलेले आहेत. आज ते 30 लाख रुपये नेमके कुठे गेले असा प्रश्न आज सर्वसामान्य जनतेला पडतोय. आपण जर पाहू शकाल ही अवस्था तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज ऑक्टोबरची 12 तारीख आहे. अगदी अत्यल्प पावसाचं प्रमाण आहे. तर त्या अशा परिस्थितीमध्ये जर हे पाण्याचं प्रमाण, चिखलाचं प्रमाण इथे असेल तर संपूर्ण पावसाळा इथल्या स्थानिक लोकांनी कुठल्या परिस्थितीमध्ये घालवला याची कल्पना आपण करू शकाल. या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी यापूर्वी लक्षवेध केलेला होता ग्रामस्थांनी. त्यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचनाही केलेली होती, परंतु त्यांच्या आदेशाला हरताळ फासण्याचं काम जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि कशी फसवणूक केलेली आहे बघा. हे काम जर बघत असाल तर सर्वसामान्य जनतेच्या खिशातून कर स्वरूपातून जो शासन निधी जमा होतो तो फक्त ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी आणि अधिकाऱ्यांच्या तुंबड्या भरण्यासाठी खर्च होतो का असा सवाल सर्वसामान्य जनता म्हणून विचारावा लागतो. या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असतील यांनी गांभीर्याने लक्ष वेधून या संपूर्ण पुलाच्या बांधकामाची आणि झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं यूट्यूब चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. फ्लॅट संदर्भातील फसवणुकीच्या गुन्ह्यात तडजोड करण्यासाठी बिल्डरकडून 1 लाखाची लाच घेतल्याप्रकरणी सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाला रायगड येथील लाचलुचपत विभागाच्या पथकानं रंगेहात ताब्यात घेतलं. या प्रकरणी अन्य एका पोलीस उपनिरीक्षकावरती तक्रार दाखल असून त्याला देखील ताब्यात घेण्यात येणार आहे. ही कारवाई आज सायंकाळी 6:22 सुमारास चक्क सावंतवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली. पोलीस कोठडीच्या इथे हा प्रकार घडत असताना सिने स्टाईल धडक देत लाचलुचपत विभागाच्या पथकानं रंगेहात कारवाई केली. याबाबतची तक्रार बिल्डर सिद्धांत परब यांनी केली होती. सावंतवाडी पोलीस ठाण्यात यावर कारवाई सुरू असून गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना स्थानिक लाचलुचपत विभागाकडे सुपूर्द करण्यात येणार असल्याची माहिती ठाणे लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली. ही कारवाई ठाणे लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक सुनील लोखंडे व उपअधीक्षक अनिल गिरडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद जाधव, हवालदार महेश पाटील, कौस्तुभ मगर, विवेक खंडागळे, पोलीस नाईक सचिन आटपटकर आदींच्या पथकानं केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं यूट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. लाचलुचपतची सिने स्टाईल धडक, सहाय्यक पोलीस निरीक्षकाला रंगेहात घेतलं ताब्यात. वेदना देणाऱ्या आठवणी, कणकवलीतील सर्वात मोठी दुर्घटना. आणि PF डॉन्टस यांना सर्व स्तरातील मान्यवरांकडून आदरांजली. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पहा जरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.